आज आपण पाहणार आहोत की खाण्यायोग्य आणि विषारी काही अळंबीचे प्रकार आहेत हे जाणून घेऊन खाण्यायोग्य अळंबी कुठली कोणती आणि विषारी अळंबी कोणती हे आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी पहा, एक अळंबी उगून आलेली आहे. जरी ती अंड्यासारखी दिसत असली तरी प्रत्यक्षात मात्र आपल्याला असं दिसतं आहे की तिला खाली अशा प्रकारची मुलाब आहे आणि मुलाबावरती ते जमिनीमधले कार्बनी पदार्थ आहे, त्या कार्बनी पदार्थाचं शोषण करून तिची वाढ होते. अशीच एक अळंबी आपल्याला या ठिकाणी दुसरीकडे देखील दिसते आहे. खरं तर यामध्ये आपल्याला असं दिसतं की ह्या ज्या दोन अळंबी आहेत ह्या अळंबी अतिशय महत्त्वाच्या आहेत. अशा या अंडाकृती मशरूमच्या बाबतीमध्ये आपण अधिक माहिती घेणार आहोत. म्हणजे अगदी कमी वाढ झालेलं त्यापेक्षा अधिक वाढ झालेली, त्यापेक्षा अधिक वाढ झालेली आणि एकदम पूर्ण वाढ झालेली असे हे मशरूम आपल्यासमोर आहेत. बघूया आपण थोडक्यात काय करूया, आपण या मशरूमच्या आतमध्ये याचं जे स्ट्रक्चर आहे, याची जी रचना आहे ती रचना कशा प्रकारची आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात अगोदर मी हे छोटं मशरूम आहे हे बघा, हे आपण कितीही प्रेस केलं तर मऊ आहे फक्त, आणि ते इतर मशरूमसारखं असं म्हणजे हात लावल्यानंतर इतर मशरूम जे आहेत हे इतर मशरूम खाली पडतात किंवा त्याचा पार्ट खाली गळून पडतो, परंतु यामध्ये तसं नाही आहे. हे अंडाकृती जे मशरूम आहे हे कितीही दाबलं तरी ते मऊ दिसतं आहे. बघूया आपण याचं कटिंग करून काय होते प्रकार तो. तुम्हाला असं दिसतं यामध्ये या मशरूममध्ये की हे हळूहळू म्हणजे यामध्ये बीजाणू निर्मितीचे जे टप्पे आहेत हे टप्पे या ठिकाणी दिसत आहेत. यामध्ये कार्बनी पदार्थ जे आहेत या कार्बनी पदार्थाचा इथं संचय झालेला दिसतो, या ठिकाणी दिसतोय, आणि वरती हळूहळू हे स्पोर्स तयार झालेले दिसत आहेत. अगदी पुढच्या टप्प्यामध्ये जर गेलो आपण ह्याच्या पुढं तर आपल्याला असाच प्रकार दिसून येतोय. हे पहा, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आणखी परत आपल्याला असं दिसतं की हे जे कार्बनी पदार्थ आहेत हे कार्बनी पदार्थ यामध्ये दिसता आहेत. हे जे व्हाईट ऑर्गन्स आहेत म्हणजे इथं पांढऱ्या रंगाचे जे पट्टे दिसत आहेत हे पांढऱ्या रंगाचे पट्टे सगळीकडे जर असतील आणि पूर्ण जर ते व्हाईट असेल, पांढरा असेल, तर हे जे मशरूम आहे हे खाण्यायोग्य असतं. आणि हे जे मशरूम आहेत याची बीजाणू निर्मितीकडं प्रक्रिया चालू आहे, आणि त्यामुळं यात कार्बनी पदार्थ जे कार्बनी स्पोर्स आहेत, कार्बनी बीजाणू आहेत, यांची संख्या अमाप असल्या कारणानं हे जे मशरूम आहे ते खाण्यायोग्य राहत नाही आहे. त्याच्या पुढच्या टप्प्याकडं आपण वळूया. ते बघा, तुम्हाला असं दिसतं इथं की इथं जे हळूहळू म्हणजे हे जर आपण हे अतिशय परिपक्व झालेले मशरूम आहेत, हे परिपक्व झालेले मशरूम यामध्ये तेलकट असा भाग या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. यामध्ये काही स्निग्ध पदार्थाचा संचय देखील कार्बनी पदार्थावरती जमा झालेला दिसतोय. आणि बघा की या ठिकाणी तुम्हाला असं दिसतंय की हे तेलकट पदार्थ, या ठिकाणी हे बघा पिवळसर तेलकट असा पदार्थ यावरती जमा झालेला हा स्निग्ध पदार्थ आहे. तर काही काही मशरूममध्ये अशा प्रकारचा स्निग्धांक देखील असलेला दिसतो कार्बनी पदार्थांच्या बरोबर. आणि शेवटच्या टप्प्याकडे आपण जाऊया. आता या ठिकाणी तुम्हाला असं दिसतं की मशरूम आहे हे पूर्ण ज्या वेळेला असतं त्यावेळेला खाली तुम्हाला असं असा भाग दिसतोय की याला खाली मुलाब असतात, मुलाब मुळं नसतात पण मुलाब आहे. आणि हे जे मुलाब आहेत हे मुळांचं कार्य करतात की ज्या वेळेला सेंद्रिय पदार्थ असतात, कुजलेले पदार्थ असतात, या कुजलेल्या पदार्थामध्ये जे कार्बनी पदार्थ असतात या कार्बनी पदार्थामधला जो कार्बन आहे किंवा कार्बनीयुक्त घटक आहे याचं शोषण करण्याचं काम जमिनीमधून हे करत असतात. आणि त्यामुळं हे कार्बनी पदार्थाचा मोठ्या प्रमाणात संचय असणारा घटक म्हणजे मशरूम असं आपल्याला दिसून येतं आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की सगळ्यात मोठं वाढलेलं हे जे मशरूम आहे या मशरूममध्ये तुम्हाला असं दिसतंय की हे जे मशरूम आहे
यामध्ये या ठिकाणी स्पोर्स तयार व्हायला लागले आहे, मोठ्या प्रमाणात स्पोर्स तयार झालेले आहेत, म्हणजे बीजाणू तयार झालेले आहेत. हे जे बीजाणू आहेत, हे बीजाणू ज्या वेळेला परिपक्व होतात त्यावेळेला हे मशरूम फुटतं, आणि फुटल्यानंतर हेच बीजाणू आपल्याला हवेमध्ये मिसळलेले दिसून येतात. तर अशा प्रकारे हे जे टप्पे आहेत, हे टप्पे, हे जे मशरूम आहे हे खाण्यायोग्य का नाही आहे, तर यामध्ये कार्बनी पदार्थाचा संचय झालेला जरी असला तरी ते बीजाणूंची स्पोर्सची संख्या अधिक आहे, कार्बनी पदार्थांची संख्या अधिक आहे, आणि त्यामुळं हे जे मशरूम आहे हे खाण्यायोग्य आपल्याला दिसत नाही आहे. जर एखाद्या मशरूममध्ये हा जो भाग आहे हा पूर्ण जर व्हाईट असेल, पांढऱ्या रंगाचा असेल, तर पांढऱ्या रंगाचा मशरूम असल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की ती खाण्यायोग्य असतात असं आपल्याला दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आता येतो, मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये दाखवतोय की हे जे मशरूम आहे या मशरूमचे बीजाणू स्पोर्स जे आहे ते कसे आहेत. या पफबॉलमध्ये जी आपण माहिती घेतलेली आहे ती अतिशय वास्तव आहे, कारण या पफबॉलच्या वरील बाजूला आपल्याला जे स्पोर्स तयार झालेले आहेत या स्पोर्समुळं वातावरणाचं प्रदूषण होतंच, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये लायकोपोर्डोनेसिस नावाचा जो आजार आहे, श्वसनाचा आजार आहे, हा निर्माण झालेला आपल्याला दिसतो. हा ॲलर्जिकल आजार आहे. पहा या ठिकाणी जे स्पोर्स आहेत हे स्पोर्स हवेमध्ये मिसळतात आणि ते श्वसन मार्गामधून आपल्या श्वसनात जातात आणि हा ॲलर्जिकल आजार आपल्याला झालेला दिसून येतो आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरा जो अळंबीचा प्रकार पाहतो त्याला आपण अर्थबॉल असं म्हणतो, किंवा यालाच आपण भुईफोड असं म्हणतो ग्रामीण भाषेमध्ये. हे आतून पांढऱ्या रंगाचे असतात आणि हे पांढऱ्या रंगाचे फोडल्यानंतर आपल्याला ते पांढऱ्या रंगाचे दिसत आहेत, आणि हा जो मशरूम किंवा अळंबीचा जो प्रकार आहे खाण्यायोग्य असतो. म्हणजे फोडल्यानंतर जर काळपट किंवा केशरी असेल तर तो आपल्याला तो अळंबीचा प्रकार खाण्यायोग्य नसतो, परंतु हा मात्र निश्चित आपल्याला खाण्यायोग्य दिसतो आहे, कारण यातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला कार्बनी पदार्थ मिळतात आणि ऊर्जास्त्रोत म्हणून याचा आपल्याला वापर करता येतो. हल्ली हे रिअर होत चाललेले आहेत, कमी होत चाललेले आहेत, आणि प्रदूषणयुक्त जे बॉल आहेत ते वाढत निघालेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे आपल्याला जे पहिल्यांदा पब बॉल दिसत आहेत त्याची संख्या जास्त आहे, त्यामुळे पोल्युशन जास्त आहे, आणि असे जे बॉल आहेत हे निसर्गामध्ये आता रिअर होत चाललेले आहेत, भुईफोड असं त्यांना आपण म्हणतो. तर अशा प्रकारे खाण्यायोग्य आणि खाण्यायोग्य अशा या बॉलची किंवा मशरूमची माहिती आपण घेतलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करून लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.